तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे फार्मा बॉय. मी एक फार्मासिस्ट आहे. रिसेंटली कफ सिरपचा व्हिडिओ शेअर केल्यानंतर भरपूर जणांना प्रश्न पडला, कफ सिरपसाठी म्हणजे जर कफ सिरप द्यायचा नाही तर मग खोकल्यासाठी कफसाठी करायचं काय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कफमुळेच खोकला येतो. कफ कमी झाला, खोकला आपोआप कमी होईल. कफ जर जास्त असेल छातीमध्ये तर तुम्ही नॉर्मली जे आहे ते गरम पाणी बाळाला देऊ शकता, किंवा एक जर नाक जाम झाला असेल तर नॅझल सलाईन म्हणून एक ड्रॉप मिळतो, तो आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळाला नाकात 2 थेंब टाकू शकता. आणि हे नॉर्मल आपलं गरम पाणी जे आहे ते देत चला. त्यात थोडंसं मध टाकून देखील तुम्ही देऊ शकता. पण मध देखील 2 वर्षाच्या पुढच्या मुलांना जे आहे ते द्यायचंय, त्यापेक्षा कमी मुलांना द्यायचं नाहीये. हे नॉर्मल घरगुती उपाय करा. कफ सिरप 6 वर्षाच्या पुढच्या जे आहे ते बाळांसाठी तुम्ही द्या त्यांना. ठीक आहे, धन्यवाद.